महावितरणकडून बंद केलेला विद्युत प्रवाह अचानक सुरू झाल्याने विजेच्या झटक्याने एकाचा मृत्यू। शेतीपंपाची थकित वीज बिल भरले नसल्याने शेतीपंपाची वीज पुरवठा खंडित करण्यासाठी महावितरणाच्या परवानगीने मेन लाईनवरील वीज पुरवठा खंडित करत असताना अचानक वीज आल्याने विजेचा झटका बसून पारनेर तालुक्यातील गांजी बोयरे येथील एकाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी 10:30 दरम्यान घडली। सांगवी सूर्या येथील कोठावळे वस्तीवरील विजेच्या खांबावर काम करत असताना सदर घटना घडली असून महावितरणाच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे सदर युवकाचा मृतदेह तब्बल 5 तास खांबावर लटकत राहिला असल्याने नागरिकांमध्ये महावितरणाच्या विरोधात संतापाचे वातावरण निर्माण झाले होते। याबाबत सविस्तर असे की गांजी बोयरे व सांगवी सूर्या परिसरातील शेतकऱ्यांनी शेतीपंपाची थकित वीज बिले भरले नसल्याने शेतीपंपाची वीज खंडित करण्याची मोहीम महावितरणकडून घेण्यात आली आहे। त्या अनुषंगाने गांजी बोयरे सांगवी सूर्या परिसरात वायरमन म्हणून काम पाहणारे कंत्राटी कर्मचारी सचिन सोमवंशी यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून रीतसर वीज पुरवठा खंडित करण्याची परवानगी घेऊन नानाभाऊ तुकाराम पांढरे यांना सांगवी सूर्यामधील कोठावळे वस्तीवर असणाऱ्या मेन लाईनच्या खांबावर वीज पुरवठा तारा कट करण्यासाठी चढवले। शेतीपंपाची वीज खंडित करण्यासाठी महावितरणाचे अधिकाऱ्यांच्या परवानगीने वीज पुरवठा खंडित केलेला असताना सकाळी 10:30 सुमारास अचानक वीज पुरवठा सुरू झाल्याने खांबावर काम करत असणारे नानाभाऊ तुकाराम पांढरे राहणार गांजी बोयरे वय 42 यांना विजेचा जोराचा झटका बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला। खांबाच्या खाली उभे असलेले कंत्राटी वायरमन सचिन सोमवंशी यांनी या घटनेची माहिती महावितरणला व इतर नागरिकांना दिली। सकाळी 10:30 घटना घडल्यानंतर 5 तासांनी दुपारी 3 वाजता मयत युवकाचा मृतदेह खांबावरून खाली उतरवण्यात आला। त्यानंतर मृतदेहाची उत्तरीय तपासणीसाठी पारनेर येथे पाठवण्यात आला व सायंकाळी 6:30 शोकाकुल वातावरणात गांजी बोयरे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले। घटना घडल्याची माहिती देऊन देखील तब्बल 5 तास महावितरणाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी फिरकले नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला। काम करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीने महावितरणच्या सबस्टेशन कडून वीज पुरवठा खंडित केला असताना अचानक वीज पुरवठा आलाच कसा। महावितरणाच्या या अक्षम्य चुकीमुळे नाहक एक गोरगरीब कामगाराला आपला जीव गमवावा लागला असल्याने महावितरणच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशी भूमिका गांजी बोयरे येथील ग्रामस्थ व मयताच्या नातेवाईकांनी घेतली आहे। मयत नानाभाऊ पांढरे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, वडील, भाऊ असा परिवार आहे।